हॅलो गायज, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अनऑर्डर्ड लिस्ट इन HTML। जसं की तुम्हाला सांगितलं 3 टाईपच्या लिस्ट असतात, एक असतं ऑर्डर लिस्ट, दुसरं अनऑर्डर्ड लिस्ट आणि तिसरं डिस्क्रिप्शन लिस्ट किंवा त्याला आपण डेफिनेशन लिस्ट पण म्हणतो। तर ऑर्डर लिस्ट जे आहे त्याच्याबद्दल आपण डिस्क्रिप्शन आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे। तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अनऑर्डर्ड लिस्टचं थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन। तर अनऑर्डर्ड लिस्ट म्हणजे काय, तर बुलेटेड लिस्टमध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये नंबर्स आपण प्रोव्हाइड करत नाही तर बुलेट्स आपण प्रोव्हाइड करू शकतो, तर त्यालाच आपण काय म्हणतो बुलेटेड लिस्ट किंवा अनऑर्डर्ड लिस्ट। HTML अनऑर्डर्ड लिस्ट और बुलेटेड लिस्ट डिस्प्लेज द एलिमेंट इन बुलेटेड फॉर्मॅट। We can use unordered list where we do not need to display items in any particular order। जसं आपल्याला काहीतरी ऑर्डर स्पेसिफाय करायची असेल त्यावेळेस आपण ऑर्डर्ड लिस्ट वापरतो, पण जिथं आपल्याला ऑर्डरची गरज नाही आहे, आपल्याला रँडमली कुठलेही एलिमेंट किंवा कोणतेही लिस्ट आयटम्स कुठेही डिस्प्ले केले तर चालू शकतं, त्या ठिकाणी काय यूज करतो तर अनऑर्डर्ड लिस्ट। द HTML UL टॅग इज यूज्ड फॉर अनऑर्डर्ड लिस्ट। जसं की ऑर्डर लिस्टसाठी आपण OL टॅग यूज करतो, तसं अनऑर्डर्ड लिस्टसाठी UL टॅग, यू म्हणजे अनऑर्डर्ड, एल म्हणजे लिस्ट, तर त्या टॅगचा आपण यूज करतो। LI टॅग इज यूज टू लिस्ट आयटम। जसं आपण ऑर्डर्डमध्ये LI टॅग यूज केला होता लिस्ट आयटमसाठी, सेम इथं पण काय यूज करतो तर अनऑर्डर्डमध्ये पण LI टॅगचा यूज करतो। तर टोटल 4 प्रकारच्या बुलेटेड लिस्ट क्रिएट करू शकतो आपण। तर पहिलं आहे ते म्हणजे डिस्क, दुसरा आहे सर्कल आणि तिसरा आहे स्क्वेअर। तर फील्ड सर्कल आपल्याला पाहिजे असेल तर आपण डिस्क यूज करतो। जर आपल्याला हॅलो सर्कल पाहिजे असेल, फक्त राउंडेड सर्कल पाहिजे असेल तर त्यासाठी आपण काय करतो की फक्त सर्कल यूज करतो। आपल्याला जर स्क्वेअर पाहिजे असेल तर स्क्वेअर यूज करतो आणि जर आपल्याला ह्याच्यापैकी कोणतंही नको असेल तर आपण त्यासाठी यूज करतो नन। ठीक आहे, तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला बुलेट नको आहे तर त्यासाठी आपण काय यूज करू शकतो नन, हे जे काही व्हॅल्यू आहे ॲट्रिब्यूटची ती तिथं यूज करू शकतो। म्हणजे टाईप इज इक्वल टू डबल कोटमध्ये डिस्क, सर्कल, स्क्वेअर किंवा आपल्याला काहीच नको असेल तर आपण काय यूज करतो नन। तर याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन बघूया। आपण ऑर्डर लिस्ट बघितली होती, ह्याला सेम कॉपी पेस्ट करतो मी आणि याला काय म्हणतो H2 मध्येच अनऑर्डर्ड लिस्ट। ठीक आहे, अनऑर्डर्ड लिस्ट फक्त आपल्याला काय करायचं आहे OLच्या ठिकाणी UL टॅगचा यूज करायचा आहे। OL टॅग कशासाठी यूज करतो आपण तर ऑर्डर लिस्टसाठी आणि UL टॅग कशासाठी अनऑर्डर्ड लिस्टसाठी। जर आपण सेम लिस्ट इथं प्रिंट केली आणि याचं जर आपण आउटपुट बघितलं तर हे आपली पहिली आहे ऑर्डर्ड लिस्ट इन HTML। हा जर रिफ्रेश केलं तर अनऑर्डर्ड लिस्ट इन HTML आपला प्रिंट झालेलं बघायला भेटते। ठीक आहे, तर इथं आपल्याला जे काय बुलेटेड फॉर्म्समध्ये आपल्याला जो डेटा आहे तो आपला किंवा लिस्ट आयटम्स आहेत ते आपल्याला इथं डिस्प्ले झालेले बघायला भेटते। जर आपल्याला हे चेंज करायचे असतील तर आपल्याला हे डिफॉल्ट जे आहे ते नको आहे, तर सेम आपण टाईप यूज केलं तसं इथं पण काय यूज करतो टाईप यूज करतो। आणि याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे डिस्क पाहिजे, DISC डिस्क, आणि याला रिफ्रेश केलं तर आपल्याला जे डिफॉल्ट डिस्क आहे ते दिसेल, त्यालाच आपण फील्ड सर्कल म्हणतो। जर आपल्याला फक्त हॅलो सर्कल पाहिजे असेल तर त्यासाठी आपण काय यूज करतो सर्कल, CIRCLE। ठीक आहे, तर आपल्याला इथं सर्कल प्रिंट झालेले भेटते। ह्याच्याऐवजी जर आपल्याला हे सर्कल नको आहेत, स्क्वेअर पाहिजे, तर त्याच्याऐवजी फक्त आपण काय लिहिणार स्क्वेअर। ठीक आहे, तर आपल्याला इथं स्क्वेअर याच्यामध्ये दिसेल। जर आपल्याला काहीच नको असेल तर ह्याच्या ठिकाणी फक्त काय लिहिणार आपण नन। ठीक आहे, तर काहीच नको असेल तर नन लिहिल्यानंतर आपल्याला इथं कोणतेही बुलेट्स दिसणार नाहीत। ज्यावेळेस आपण नन यूज करतो त्यावेळेस पण आपल्याला जे पाहिजे ते आपण ह्याच्यामध्ये मेन्शन करू शकतो, ज्या फॉर्ममध्ये आपल्याला लिस्ट आपली डिस्प्ले करायची आहे, SQUARE। ठीक आहे, तर स्क्वेअर बुलेटेडमध्ये आपल्याला लिस्ट डिस्प्ले करायची, त्यामुळे काय यूज केलं स्क्वेअर। ठीक आहे, तर हे आहे ऑर्डर्ड लिस्ट, त्याच्यानंतर अनऑर्डर्ड लिस्ट। फक्त डिफरन्स काय आहे दोन्हीमध्ये तर आपल्या ह्याच्यामध्ये नंबर फॉर्मॅटमध्ये डिस्प्ले होते ऑर्डर लिस्टमध्ये, आणि अनऑर्डर्ड लिस्टमध्ये आपल्याला बुलेटेड फॉर्ममध्ये डिस्प्ले होते। जसं ह्याच्यामध्ये 5 प्रकारे आपण ऑर्डर लिस्ट क्रिएट करू शकतो, तशी अनऑर्डर लिस्ट 4 प्रकारे क्रिएट करू शकतो। या व्हिडिओपुरतं एवढंच। नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे डिस्क्रिप्शन लिस्ट किंवा डेफिनेशन लिस्ट इन HTML। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।